परदेशात स्थायिक असलेली व्यक्ती अवघ्या काहीशे रुपयांची उधारी फेडायला भारतात येऊ शकतो का? या प्रश्नाचं उत्तर कोणीही नकारती दे, मात्र औरंगाबाद येथील काशीनाथ गवळी यांची 200 रुपयांची उधारी फेडण्यासाठी केनियाचा खासदार तब्बल 30 वर्षांनी भारतात आलाय. उधारीचा परतावा म्हणून तब्बल 10 पट रक्कम त्याने परत केली. सध्या केनियाचे रहिवासी असलेला काही वर्षांपूर्वी रिचर्ड शिक्षणासाठी औरंगाबाद येथे आला. खायची अडचण असताना एका माणसाने त्याला मदत केली. त्याचवेळी 200 रुपयांची उधारी फेडण्यासाठी 30 केलेली मदत फेडण्यासाठी रिचर्ड तब्बल 30 वर्षांनी भारतात परतलाय. तब्बल 30 वर्षानंतर झालेली ही भेट या परदेशी पाहुण्यासाठी आणि औरंगाबाद येथील काशीनाथ गवळी यांच्यासाठी फारच आगळी वेगळी ठरली. अगदी सगळ्यांच्याच डोळ्यात या भेटीने अश्रू आले आणि प्रामाणिकपणाची एक वेगळी जाणीव या भेटीतून समोर आली. खासदार रिचर्ड टोंगी आता केनियाच्या संरक्षण परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या समितीचे उपाध्यक्ष आहेत. त्यावेळी ते औरंगाबाद येथे शिकण्यासाठी एकटेच राहायचे. कॉलेजच्या बाजूलाच असलेल्या वानखेडे नगर मध्ये काशीनाथ गवळी यांचं किराण्याचं दुकान होतं. अनेक परदेशी मुलं त्यावेळी तिथे यायची. रिचर्ड ही त्यांपैकी एक. Well, for me, returning the money is a very emotional thing. Emotional because the old man in Sagahuri believed in me and took me up as his child, and they gave me the support when I needed it most. And I promised myself that someday when I get my money and I'm able, I'll come back to Aurangabad just to say thank you. अंदाजे 25 वर्षापासून ज्या आजी आले होते आमच्याकडे. पासपोर्ट वगैरे पाठवून देतो. पूर्ण 8 दिवस राहा म्हणजे तुमचा पूर्ण खर्च मी करतो. सांगितलं आमचा आग्रह करा आम्ही दोघाला पण दोघांना पण यायला सांगितलं त्यांनी. रिचर्डला ही काशीनाथ काकांनी अनेकदा मदत केली. 1989 मध्ये त्याने औरंगाबाद सोडलं. त्यावेळी काशीनाथ काकांकडे 200 रुपयांची उधारी बाकी राहिली होती. रिचर्ड मायदेशी परतला आणि त्याने राजकारणात जाऊन मोठं पदही मिळवलं. मात्र भारताची आठवण त्याला कायम यायची. गेली 30 वर्षे त्याला भारतात यायला जमलं नाही. मात्र काही दिवसांपूर्वी केनिया सरकारच्या एका शिष्टमंडळासोबत रिचर्ड भारतात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीनंतर त्याची पावलं आपसुकच औरंगाबाद येथे वळली आणि त्याने काकांचा शोध घेतला आणि त्यांनी काकांचे पैसे परत केले. तसेच हे पैसे परत करण्याचा प्रामाणिकपणा सुद्धा भारताने शिकवला असल्याचं तो आवर्जून सांगतो. प्रतिनिधी इम्रान शेख सह आधार न्यूज मुंबई लेक्स. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.